संन्यतो पादसंन्यतो वाचाय संन्यतो संन्यतोत्तमो अज्जतरतो समाहितो एको संतुसितो तमाहु भिक्खू. हाताचा संयम करणारा, पायांचा संयम करणारा, वाचेचा संयम करणारा, संयमी माणसात उत्तम, अध्यात्मात रंगलेला, एकाग्रचित्त, एकांतवासी आणि संतुष्ट असा जो पुरुष, त्याला भिक्षू असे म्हणतात. अर्थकथा. आकाशात विहरत असलेल्या हंसाला एका भिक्षूने त्याच्या डोळ्यावर दगड मारून त्याला ठार केले, तेव्हा भिक्षूचे वर्तन कसे असावे हे सांगताना बुद्धांनी वरील गाथा उच्चारली.